सत्या स्पोर्ट्स मोगरपाडा टॉस जिंकल्यानंतर इथे फिल्डिंग करण्याचा निर्णय सत्या स्पोर्ट्स मोगरपाडा या संघाने घेतलाय आणि बॅटिंगसाठी इथे प्राचारण केलंय नरेश स्पोर्ट्स कासारवडवली या संघाला. दोन्ही चांगल्या दर्जाचे संघ आहेत आणि दोन्ही संघाने एक मोठे हादरे इथे दिलेत प्रतिस्पर्धी या संघाला. जर विचार केला तर नरेश स्पोर्ट्स कासारवडवली या संघाने रणजी स्पोर्ट्स कासारवडवलीला या स्पर्धेमध्ये पराभूत केला आणि आता नुकताच एक सामना झाला सत्या स्पोर्ट्स मोगरपाडा विरुद्ध पोशमात्रा स्पोर्ट्स भाईंदरपाडा या दोन संघामध्ये. तर इथे पोशमात्रा भाईंदरपाड्यावर देखील एक मोठा धक्का इथे दिला सत्या स्पोर्ट्स मोगरपाडा या संघाने. तर 4 षटकांचा सामना असेल. एक पहिला षटक पॉवर प्लेचं आणि इथे नरेश स्पोर्ट्स कासारवडवली या टीमकडनं सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये रवानगी झालेली आहे. ती म्हणजे स्ट्रायकिंग एंडला मोनिश आणि नॉन स्ट्रायकिंग एंडला फलंदाज अनिकेत. तर इथे सत्या स्पोर्ट्स मोगरपाडा संघाचा विचार केला तर पहिला षटक हाताळण्यासाठी गोलंदाज मार्कवर स्वतः कर्णधार चेतेश गोलंदाजी मार्कवर. मागच्या सामन्यामध्ये अतिशय अफलातून बॅटिंग केली होती मोनिश या फलंदाजाने. आता मात्र दोन्ही संघांसाठी खूप अतिशय महत्त्वाचा सामना आहे. दोन्ही संघांसाठी प्रतिष्ठेचा हा सामना आहे कारण या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो सेमीफायनलमध्ये जाऊन दाखल होणार आहे. तर बघायचा कुठला हा आजच्या दिवसातील संघ असेल जो सेमीफायनलमध्ये जाऊन पोहोचेल. दोन्ही चांगल्या दर्जाचे संघ, दोन्ही कट्टर प्रतिस्पर्धी आहेत आणि दोन्ही संघामध्ये कुवत आहे, क्षमता आहे कुठल्याही क्षणी सामन्याला कलाटणी देण्याची. तर आता नुकतेच दोन्ही संघाने एक हादरे दिलेले आहेत या स्पर्धेमध्ये. तर दोन्ही संघांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. संध्याकाळच्या सत्रातला पहिला चेंडू हाताळला जातोय. ऑन साईडला खेळायचा होता, पायाला चेंडू लागला, दाद मागितली होती पंचांकडे पायचीची, मात्र पंच ही अपील खारिज करतात आणि लेग बाईटचा इशारा पंचांमार्फत येतोय आणि एक सिंगलने इथं धावफलका आकार देतो. फलंदाज मोनिश याच्या पायाला चेंडू लागला होता. गोलंदाज मार्कवर चेतेश अतिशय चांगला चेंडूची हाताळणी त्याच्याकडनं झाली आणि लेग बायच्या स्वरूपात इथं श्री गणेश होते धावफलकाला. नरेश स्पोर्ट्स कासारवडवली टॉस हारलाय आणि टॉस हारल्यानंतर सत्या स्पोर्ट्स मोगरपाडा या संघाने या टीमला फलंदाजीसाठी प्राचारण केलंय. चेतेश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. षटक फ्लोन होता. ऑन साईडला चेंडू खेळण्याचा प्रयत्न, चेंडू शॉट्स करले क्षेत्रामध्ये फक्त एक धाव मिळते. आता कुठेतरी एक सिंगलने आपलं स्वतःचं वैयक्तिक खातं उघडतोय फलंदाज मोनिश. जो मोनिश मागच्या सामन्यामध्ये आक्रमकता दाखवली होती त्या फलंदाजाला कुठेतरी इथे शांत ठेवलंय गोलंदाज चेतेश याने. कारण चेतेशचा विचार केला या षटकातील 2 चेंडू तो हाताळतोय, एक अवंतर धाव खर्च करतोय आणि आता नुकतीच एक बॅटमधून धाव आली होती फलंदाज मोनिशचे. नवीन फलंदाज आता मात्र येतोय स्ट्रायकिंग येईल अनिकेत. शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न, आउटसाइड ऑफ स्टंप पंचांचा मत आहे हा चेंडू वाईड असेल आणि एक एक्स्ट्रा रन मिळते आणि एक्स्ट्रा रन बरोबर टीमची धावसंख्या पुढे सरकताना पोहोचते ती बिनगडी बाद 3 धावा. 3 धावा बिनगडी बाद. उशिरा आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी इथे क्वार्टर फायनलच्या सामन्याला सुरुवात झाली. सत्या स्पोर्ट्स मोगरपाडा विरुद्ध नरेश स्पोर्ट्स कासारवडवली. चेतेश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. स्टरफ्ले ऑन साईडला चेंडूला पूल केला आहे कारण पॉवर प्लेचा षटक आहे आणि इथे स्क्वेअर लेग आणि मिड विकेट रिजनच्या मधून चेंडू मार्गस्थ झाला 4 धावांसाठी. हा चौकार येतोय अनिकेत त्याच्या बॅटमधून. या 4 बरोबर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 7 या आकड्यावर. तर चौकाराने इथं योगदान देतोय फलंदाज अनिकेत. मनुष्य गेलते नॉन स्ट्राईक एंडला 1 या धावसंख्येवर. तर एक चेंडू स्वेअर हाताळला होता गोलंदाज चेतेश याने षटकातील 3रा चेंडू. म्हणजे आता विचार केला गोलंदाजीचा तर 3 चेंडू हाताळले जातात आणि 3 चेंडू मध्ये हा गोलंदाज धावा खर्च करतोय 7 आणि गडी बाद करणे मात्र तो असफल ठरतोय. यावेळेस सौंदर्य संदा चेंडू लॉनच्या वरतून 6 धावांसाठी षटकार. अनिकेत एक चौकार आणि एक षटकार याच्या मदतीने एकत्रित खेळतोय मॅजिकल फिगर 10 या आकड्यावर. ते षटकाराने टीमची धावसंख्या 13. चेतेश आता निश्चितच थोडासा महागडा ठरतो या षटकामध्ये कारण पहिले तर 2 चेंडू त्याने अतिशय चांगले हाताळले होते. मनुष्यला इथं जखडून ठेवले होते 2 चेंडूवर. मात्र इथे लगेच स्ट्राईक चेंज झाली आणि धावांची बरसात. ऑन साईडला पुन्हा एकदा फटका चांगला चेंडू पलीकडे चौकार. आणखी एक चौकार होते अनिकेत याच्या बॅटमधून. एक आग ओकणारी फलंदाजी त्याच्या माध्यमातून केली जाते. पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये एकंदरीत धावा
येतात त्या 17 आणि आणखीन एक चेंडू अजून या षटकातील शिल्लक आहे. खराब गोलंदाजीचं प्रदर्शन इथे करत असताना गोलंदाज क्षितिज संघाचा कर्णधार भरपूर जबाबदारी याच्या खांद्यावर होती, कारण तो कर्णधार आहे, नेता आहे, लीडर आहे या संघाचा आणि त्याच्याकडनं हा एक महागडा षटक हाताळला जाते. अनिकेत ऑन फायर बघायचं, आग ओकणारी गोळे फलंदाजी त्याच्या माध्यमातून शेवटचा षटक चेंडू आणि इथे ऑन साईडला चेंडूला खेळतो. मिडॉन क्षेत्रामध्ये एक सिंगल मिळते. इथे कुठे जे संयम दाखवलाय या फलंदाजाने, एक सिंगल मिळतो. एक सिंगल बरोबर पहिल्या षटकाची समाप्ती आणि पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये पॉवर इनिंग सादर केली फलंदाज अनिकेतने. 2 चौकार आणि 1 षटकाराच्या मदतीने एकंदरीत 15 धावांवर खेळतो. आणि इथे कुठेतरी टीम मीटिंग चर्चा केली जाते का दुसरं षटक हाताळण्यासाठी कुठल्या गोलंदाजाला सोपवलं जाणार आहे. कर्णधार क्षितिज याच्या माध्यमातून बघायचं आहे. मनीष 2 चेंडू 1 धाव, अनिकेत 4 चेंडू 2 चौकार 1 षटकार एकंदरीत खेळतोय 15 या धावसंख्येवर. 6 चेंडूचा खेळ संपला. क्वार्टर फायनलचा सामना आहे. या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो सेमीफायनलमध्ये जाऊन दाखल होणार आहे. आजच्या दिवशी एकंदरीत 8 संघाने इथे भाग घेतला होता आणि सर्व स्थानिक संघ होते आणि स्थानिक संघामधून इथे 2 संघ क्वार्टर फायनलला जाऊन दाखल झाले. सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा आणि नरेश स्पोर्ट्स कासार रोडवली. टॉस जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय इथे घेतला होता चेतीशच्या कडनं आणि इथं फलंदाजीसाठी प्रचारण केलं होतं. नरेश स्पोर्ट्स वडवली या संघाला पहिल्या पॉवर प्लेच्या षटकमध्ये अतिशय चांगली धावसंख्या उभारले आणि त्याचा श्रेय निश्चित जातो अनिकेत या फलंदाजाला. तोच अनिकेत स्ट्रायकिंगला फुलटॉस होता, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता, पायाला चेंडू लागला आणि चेंडू जाईल पॉईंट क्षेत्रामध्ये. तत्पूर्वी 1 धाव घेण्याची संधी निर्माण झाली होती बॅट्समनला आणि 1 लेग बायच्या स्वरूपात धाव अंकित केली जाते धावफलकामध्ये आणि एका धावाने टीमची धावसंख्या मात्र 19 या धावफलकावर जाऊन पोहोचते. मनीष मागच्या सामन्यामध्ये अतिशय चांगली फलंदाजी केली होती आणि इथे कुठेतरी याला शांत ठेवला. मात्र या षटकामध्ये या फलंदाजाला शांत ठेवता येईल का नितीन याच्याकडनं. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षण खूपच डीपला, एकदा सिंगल कंप्लीट घेण्याचा प्रयत्न होईल का, मात्र तसं होताना इथे दिसत नाही कारण अनेक स्ट्राईकवर आहे, कारण तो सध्या फॉर्ममध्ये बॅटिंग करतोय आणि हेच नक्कीच मनुष्याने हेरलंय का आपला जोडीदार आहे तो फॉर्ममध्ये त्याच्या बॅटमधून जास्त केल्या तमाम खेळाडू रसिकांना गोलंदाज नितीन याने आणि फक्त 4 चेंडूमध्ये 4 धावा तो देतोय आणि गडी बाद करण्यामध्ये असफल ठरतोय. पहिल्या षटकामध्ये 11 धावांची सरासरी होती आणि इथे नितीनने या दोन्ही फलंदाजांना शांत ठेवलं, जखडून ठेवलं आणि फक्त एकेरी धावाने समाधान मानतात नरेश्वर कासारवडवलेचे हे 2 शिलेदार फलंदाज जे मध्ये मनीष स्ट्रायकिंग यायला ऑन साईडला शफल झाला. स्क्वेअर क्षेत्रामध्ये एक सिंगल कंप्लीट दुसरी धाव घेण्याचा आता ते प्रयत्न होईल का, मात्र तसं अजूनही होताना दिसत नाही कारण चांगल्या दर्जाचे क्षेत्ररक्षण तिथे पाहायला मिळते. इथे काय घडलं बघायचं आहे तर कॉलिंग व्यवस्थित नव्हती, गडी बाद होण्याची शक्यता होईल का, मात्र अतिशय चांगलं रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळालेल्या 2 फलंदाजांच्या मध्ये आणि 2 धावा इथे अर्जित करतात फलंदाज मनीष आणि 2 धावांनी टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 24 या आकड्यावर. अजून एक चेंडू या षटकातील शिल्लक आहे. पहिल्या षटकामध्ये 18, दुसऱ्या षटकात चालू आहे प्रगती पथावर 8 धावा खर्च करतोय. एकंदरीत 4 षटकांचा हा सामना, 4 षटकांची ही मॅच आपण पाहतोय. पोशमात्रा स्पोर्ट्स भाईंदरपाडा आयोजित आजचा हा 3रा दिवस आणि 3ऱ्या दिवशी सर्व स्थानिक संघ इथे होते आणि स्थानिक संघातून 2 संघ इथे आज क्वार्टर फायनल मध्ये पोहोचलेत. मनीष स्ट्रायकिंगला तो गोलंदाज तयार. चेंज ऑफ स्पेस इथं पाहायला मिळाला, त्याचा स्वागत इथं करतो बॅट्समन मनीष याच्या बॅटमधून निघालेला एक लांबलचक षटकार 6 धावांसाठी. या 6 बरोबर टीमची धावसंख्या मात्र वेगाने पुढे सरकताना पोहोचते ती बिनगडी बाद 30 धावा. अतिशय चांगली पार्टनरशिप दोन्ही फलंदाजांनी बिल्ड केली. इथे मनीष जो कधीपासून शांत आणि संयम दाखवला होता त्याच्या बॅटमधून एक लांबलचक षटकार आला, तो एकंदरीत खेळतोय 11 या धावसंख्येवर. अनिकेत खेळतोय 2 षटकार आणि 1 चौकाराच्या मदतीने 16 या धावसंख्येवर. 12 चेंडूचा खेळ संपन्न झाला आणि 12 चेंडूमध्ये एक मजबूत स्थिती निर्माण करत असेल नरेश स्पोर्ट्स बॅट्समन नरेश स्पोर्ट्स कासारवली 2 सलामवीर जोडी अर्थात मनीष आणि अनिकेत. पहिल्या षटकामध्ये चेतीशने 18 धावा दिल्या होत्या. नितीन हिने पहिले 4 चेंडू अतिशय चांगले हाताळले होते, फक्त 4 धावा, मात्र शेवटच्या 2 चेंडूवर त्याने 8 धावा खर्च केल्या आणि शेवटच्या चेंडूवर एक लांबलचक षटकार मनुष्याच्या बॅटमधून आला आणि संघाची एकूण धावसंख्या पोहोचली 30, म्हणजे 15 धावांची प्रति षटकामध्ये धावसंख्या ही मेंटेन ठेवले.
नरेश फट्स कासारडे या टीमने शेवटचे 12 चेंडू शिल्लक आहेत आणि तिसरा षटक हाताळण्यासाठी गोलंदाज मार्क वरील वैयक्तिक पहिला आणि या सामन्यातील तिसरा षटक नरेंद्रला कशा प्रकारे प्रत्युत्तर देईल फलंदाज अनिकेत. मनीष नॉन स्ट्राईक एंडला त्याच्या बॅटमध्ये नुकताच एक षटकार शेवटच्या चेंडूवर आलाय. तो खेळतोय 11 धावसंख्या. पहिला चेंडू ऑन साईडला स्क्वेअरलेगच्या वरतून चेंडू पुन्हा एकदा फ्लाय होईल 6 धावांसाठी षटकार. 6 धावा आता मात्र टीमची धावसंख्या 36. 6 गोगणारी बॅटिंग मात्र अनिकेत ह्याच्याकडनं. अनिकेतची बॅट मात्र तलपले या सामन्यामध्ये. दोन्ही संघांसाठी खूप प्रतिष्ठेचा सामना होता, खूप महत्त्वाचा सामना होता, कारण या सामन्यामध्ये जो संघ जिंकेल तो निश्चितच सेमीफायनलमध्ये जाऊन पोहोचेल. आणि अतिशय चांगली बॅटिंग इथं अनिकेत आणि त्याला योग्य साथ देतो तो फलंदाज मनीष. टीमची धावसंख्या 36. 13 चेंडूचा एकंदरीत खेळ संपला आणि अजूनही 11 चेंडू शिल्लक आहेत. दुसरा चेंडू पुन्हा एकदा ऑन साईडला. यावेळी निकेश तिथे तैनात आहे आणि त्याच्या हातामधून हा झेल देऊन फलंदाज बाद झाला. अनिकेत मात्र अतिशय चांगली कामगिरी आपल्या टीमसाठी दिली, चांगलं योगदान दिलं टीमसाठी. एकंदरीत 2 षटकार 2 चौकाराच्या मदतीने 22 धावा या फलंदाजाने कुठल्या आणि चेंडूचा सामना केला तर फक्त 8 चेंडू आणि 22 धावा. नवीन फलंदाज क्रमांक 3 वर 36 धावांची मोठी पार्टनरशिप बिल्ड झाली. सुरुवात तर चांगली करून दिली फलंदाज अनिकेत आणि मनीषाने. मनीष अजून आहे स्ट्रायकिंग एंडला. चेंडू शिल्लक आहेत अजूनही 10. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये जात असताना दीपेश कितपत टीमसाठी फायदेशीर आणि कितपत त्या टीमसाठी योगदान तो देऊ शकेल हे देखील पाहणं तिकडेच महत्त्वाचं आहे, कारण महत्त्वाचा सामना आहे, प्रतिष्ठेचा आहे दोन्ही संघांसाठी. आउटसाइड द लेग स्टंप चेंडू जाईल का? होय, तसंच होताना दिसतंय. वंश पुन्हा एकदा गोलंदाजाला दंडित केलं जाणार आहे नरेंद्र, व नक्कीच प्रेशर असेल नरेंद्र याच्यावर, कारण ज्या पद्धतीने मनुष्याच्या बॅटमधून देखील एक षटकार आलाय. मात्र थोडासा एक कॉन्फिडन्स वाढला असेल. कमबॅक करण्याचा प्रयत्न केला होता. दुसऱ्या चेंडूवर त्याने विकेट मिळवली होती, मात्र लगेच स्पेअर चेंडू हाताला गेला. पुन्हा एकदा हो यावेळी सुरेख चेंडू पडल्याच्या नंतर खूपच खाली राहिला. बॅट थोडी वरून फिरली. अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न मोनिशचा फसतोय आणि इथे निर्धाव चेंडू टाकतो गोलंदाज नरेंद्र. टीमची धावसंख्या 36 आहे. उशिरा प्रेक्षकांच्या माहितीसाठी आजच्या दिवसातील शेवटचा सामना 37 धावा. काय सुरेख चेंडूच्या हाताने गेले. पहिल्या चेंडूवर षटकार आला होता. अनिकेत बॅटिंग करत होता आणि आता नक्कीच कमबॅक करून देतो. मात्र 2 चेंडू अजूनही या षटकातील शिल्लक आहेत आणि स्ट्रायकिंग गेला फलंदाज मोनिश. नरेंद्र चांगली गोलंदाजी करतोय. 37 धावा. शेवटचा चेंडू शिल्लक या षटकातील. नरेंद्र 2 फलंदाज बाद करतो या षटकामध्ये. फक्त 7 धावा. पहिल्या चेंडूवर षटकार आला होता, त्याच्यानंतर अतिशय चांगले कमबॅक केलं. अतिशय चांगली गोलंदाजीकडे लेंथ लाईन दिशा टप्पा अचूक ठेवला आणि त्या कारणाने इथे सलामवीर जोडी मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा टॅप करण्याचा प्रयत्न आणि नक्कीच कौतुक करेल या गोलंदाजाचं. 2 षटकामध्ये 30 धावा होत्या. पहिल्या चेंडूवर षटकार आला आणि तदनंतर 5 चेंडूची काय हाताळणी केली. फक्त 1 अतिरिक्त धाव या गोलंदाजाने दिली आणि त्यानंतर जर बघितलं तर 2 फलंदाज देखील बाद केले आणि 3 चेंडू निर्धाव हाताळले. षटक क्रमांक संपला 3रा.
3 षटकाच्या अंती धावफलकावर धावसंख्या नमूद करत असताना प्रथम बॅटिंग करत असताना नरेश स्पोर्ट्स वडवली या संघाची 37 2 गडी बाद. पहिला हा 36 धावसंख्येवर बाद झाला. पहिला धक्का बसला नरेश स्पोर्ट्स वडवली या संघाला. फलंदाज बाद झाला अनिकेत 22 धावा कुठल्या. दुसरा फलंदाज लगेच बाद झाला 37 या आकड्यावर. मोनिशा फलंदाज बाद झाला. वैयक्तिक 11 धावा पटकावल्या आणि नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये दीपेश स्ट्रायकिंग एंडला होता. पहिल्या चेंडूचा सामना केला षटकातील तिसऱ्या चेंडूतील शेवटच्या चेंडूचा आणि नवीन फलंदाज मैदान आतमध्ये भावेश शेवटचा महत्वपूर्ण षटक हाताळण्यासाठी गोलंदाज मार्कवर येईल. भावेश 12.33 ही धावसंख्या उभारली. पहिल्या षटकामध्ये 11 होती. तदनंतर आणखीन 12 धावा नितीनने दिल्या. सरासरी कमी झाली 15 वर आली आणि त्याहून आत्ता मात्र नरेंद्र विजू षटक टाकला 7 धावा. अजून आणखीन सरासरी कमी झाली. शेवटच्या षटकातील बघायचा किती धावा उभारेल नरेश स्पोर्ट्स कासारवडले हा संघ. आउटसाइड ऑफ स्टंप पंचांचं मत आहे हा चेंडू वाईड असेल. एक अतिरिक्त धाव मिळते आणि एक्स्ट्रा रन बरोबर टीमची धावसंख्या इथे धाव फलकावर पोहोचते ती 38 धावा. शेवटचे 6 चेंडू. 6 चेंडूचा खेळ शिल्लक आहे शेवटच्या. भावेश गोलंदाजी मार्गावर पुन्हा एकदा 30 लाईन 30 दिशा. पुन्हा एकदा आउटसाइड ऑफ स्टंप इथे भरकटले जाते गोलंदाज आणि इथे 2 एकत्रित धावा देतो वाईटच्या स्वरूपात. 1-2 बरोबर टीमची धावसंख्या 39. लागोपाठ 2 चेंडू खराब हाताळलेत भावेश आणि ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. इथे फक्त एक सिंगल मिळेल. स्ट्राईक रोटेट झाली. आता फक्त दीपेश येतो स्ट्राईक एंडला. एका धावाने टीमची धावसंख्या 40. शेवटचे 5 चेंडू. पहिली इनिंग चालू आहे आणि पहिला डाव 2 षटकामध्ये तर चांगली कामगिरी केली होती नरेश स्पोर्ट्स वडवली या टीमने. अनिकेत आणि मोनिश जेव्हा बॅटिंग करत होते 30 धावा आल्या होत्या 2 षटकामध्ये. नरेंद्र यांनी अतिशय चांगली गोलंदाजी ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. फसतोय फलंदाजाचा मात्र एक सिंगल मिळतं या चेंडूवर. एक सिंगल बरोबर टीमची धावसंख्या 40. 2 षटकामध्ये 30 होते. असं वाटलं होतं की 50 ते 55 मध्ये ही धावसंख्या जाईल. मात्र इथे नरेंद्र या गोलंदाजाने अतिशय चांगली गोलंदाजी केली आणि इथे मोनिश आणि अनिकेत या फलंदाजाला शांत ठेवलं, जखडून ठेवलं आणि नक्कीच त्या षटकामध्ये त्यांना माघारी देखील पाठवले. गोलंदाजाने आता मात्र हवेमध्ये चेंडू आहे. 2 क्षेत्ररक्षण इथे झेल टिपण्यासाठी येतात आणि ते फलंदाज बाद. ऑन साईडला पुन्हा एकदा चेंडू शॉट मिड विकेट क्षेत्रामध्ये जाईल. एक कंप्लीट. दुसरी धाव देखील धाव पूर्ण करत असताना अतिशय चांगला रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळाला 2 फलंदाजाच्या मध्ये आणि 2 बरोबर टीमची धावसंख्या 43. शेवटचे चेंडू शिल्लक आहेत फक्त 2. दोन चेंडू शिल्लक आहेत शेवटचे. अतिशय चांगलं 2 षटकामध्ये कमबॅक झालंय सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या संघाकडनं. नरेंद्र याचं नक्कीच कौतुक करेन. तिसरा षटक होता 7 धावांचा. ओहो, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये अप्रतिम झेल टिपला आणि इथे चौथा हादरा, चौथा मोहरा इथं बाद झाला. टीमची धावसंख्या असताना फक्त 43. 2 षटकामध्ये 30 धाव होत्या. वाटलं होतं की 50-55 मध्ये हा संघ धावसंख्या चांगली उभारेल.
मात्र नक्कीच अतिशय चांगली गोलंदाजीच केली. नरेंद्र यांनी नक्कीच टीमसाठी कमबॅक करून दिलं. 7 धावा 2 गडी बाद. जे फलंदाज आक्रमक होते, ज्यांनी आक्रमकता सिद्ध केली या मैदानावर, ते फलंदाजांना मात्र इथं तंबूच्या दिशेने पाठवलं. अनिकेत यांनी 22, तदनंतर मोनिश याने 11, दीपेश याने 3 धावा पटकावल्या, भावेश याने 1 धाव पूर्ण केली आणि नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये शेवटचा चेंडू खेळण्यासाठी मयूर. नवीन फलंदाज मयूर षटकातील अंतिम चेंडू खेळण्यासाठी. टीमची धावसंख्या फक्त 43 आहे. ऑफ साईडला चेंडू लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये चांगला क्षेत्ररक्षण, दुसरी धाव घेण्याचा देखील प्रयत्न होईल आणि इथे डेंजर एंडकडे फलंदाज फक्त 1 धाव मिळेल आणि 1 बरोबर इथे षटक संपला. चौथा 4 षटकांचा खेळ संपन्न झाला आणि 4 षटकांमध्ये असं वाटलं तर 50 ते 55 धावसंख्या उभारेल नरेश स्पोर्ट्स कासारडोली या संघ. मात्र इथे 2 षटकामध्ये अतिशय चांगली कामगिरी झाली गोलंदाज नरेंद्र आणि नक्कीच कौतुक करेन भविष्याचं. आणि 44 धावांवर समाधान व्यक्त केला आणि 45 धावांचं इथं लक्ष समोर ठेवलं. 45 धावांचं उद्दिष्ट आहे सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या संघासमोर. हे उतरा नाही तर एकदम यावे ना मग शांत होईल वातावरण. बॉल जाणार नाही. हा बॉल जाणार नाही. आता जातील बॉल. अरे 4-5 लागले ना आयला मॅच. 4 मारायचा फक्त. टप्पाच नव्हता नियंत्रण. पूर्ण ऑफला ठेव ना. व्हाईट पडला तर चालतंय. एकदम स्लो पट्टीने केला का नाही त्याची थोडा मागे येते ना. मागेच ठेवायचं बॉल ना. ऑफला पूर्ण इकडं ऑफला लावायचा वरती ना. मग ऑफला पूर्ण मारा ठेवायचा. हे पिचचा अंदाज तुम्हाला नाही. पहिलं सत्र संपलं आणि पहिल्या सत्रामध्ये प्रथम बॅटिंग करत असताना नरेश स्पोर्ट्स वडवली या टीमने इथे 44 धावा पटकावल्यात आणि 45 धावांचा उद्दिष्ट आणि त्या उद्दिष्टाचा इथं पाठलाग करताना सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या संघाची सलामीर जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. एका साईडला जर बघितलं तर विनायक आहे आणि दुसऱ्या बाजूला दिनेश ही सलामीर जोडी मैदानाच्या आतमध्ये. तर पहिला षटक नरेश स्पोर्ट्स कासारवडवली या संघाचा घेऊन येतो गोलंदाजी मार्कवर संदीप भोईर. हा गोलंदाज होतो नेहमीप्रमाणे पहिला पॉवर प्लेचा षटक बघायचं कशा प्रकारे हाताळलं. पहिल्या सत्राचा विचार केला. पहिल्या इनिंगमध्ये तर चेतेश नक्कीच थोडासा महागडा 18 धावा दिल्या होत्या. पंचांचा इशारा येतो. हा सामन्याला सुरुवात होणार आहे.
पहिला मॅन्डेटरी पॉवर प्ले घेऊन गोलंदाजी मार्कवर संदीप 10 ते 12 बॉलांचा रनअप बघायचा 11.25 ही धावसंख्या उभारली प्रति षटकामध्ये. पहिला चेंडू प्रहार आणि पहिला चेंडू जाईल लेवांच्या वरतून 6 धावांसाठी षटकार. पहिल्या चेंडूवर इथे स्वागत केलं गोलंदाज संदीप याचं. 6 धावांनी इथं खातं उघडतो फलंदाज विनायक. नवीन चेंडूवर प्रहार केलाय लोंगांच्या वरतून पाठवून दिला हा षटकार. विनायक संदीप पुन्हा शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न मात्र ऑफस्टमच्या खूपच बाहेर हा चेंडू हाताळला गोलंदाज संदीप याने. एक सिंगल मिळते आणि सिंगल बरोबर टीमची धावसंख्या बिनगडी बाद 7 धावा. 11.25 ही धावसंख्या उभारावी लागेल हा सामना जिंकण्यासाठी. सेमीफायनलमध्ये जाऊन पोहोचण्यासाठी. फुल टॉस होता ऑन साईडला मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट तर करता आला मात्र सिंगल दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न इथे होईल का. मात्र इथे दुसरी धाव घेण्याची हुलकावणी निश्चितच दिनेश याने दिली होती. मात्र एक सिंगल मिळते विनायक गेला. एक सिंगल बरोबर टीमची धावसंख्या बिनगडी बाद 8 धावा. षटक चालू आहे पहिलं आणि पहिल्या षटकातील 2 चेंडूमध्ये 8 धावा खर्च करतोय. बघायचं येणारे पॉवर प्लेचे 4 चेंडू अजूनही शिल्लक आहेत. दिनेश आहे प्रथम स्ट्रायकिंग एंडला बॅटिंग करण्यासाठी सज्ज आहे. तर नॉन स्ट्राईक एंडला फलंदाज विनायक याच्या बॅटमधून एक लॉंग ऑन मधून एक षटकार आला होता तो खेळतोय 7 या धावसंख्येवर. ऑन साइडला स्क्वेअर ऑफ द विकेट चेंडू जाईल 6 धावांसाठी षटकार. 14 धावा. नक्कीच चेतेशाची षटकातील परतफेड झाली म्हणायला काही हरकत नाही कारण पहिल्या षटकामध्ये धावा जाळ खर्च केले तर चेतेशाने 18 आणि इथे परतफेड करत असतात विनायक आणि दिनेश याच्या बॅटमधून एक षटकार आला. दोन्ही फलंदाजांनी मात्र वैयक्तिक 6 या धावसंख्येने खातं उघडले. 14 धावा फलकावर 45 धावांचं लक्ष आहे आणि लक्ष्याचा योग्य रीतीने इथे पाठलाग होत असताना दोन्ही फलंदाजाच्या मध्ये अतिशय चांगली पार्टनरशिप. 14 धावांची 3 चेंडू आणि 14 धावांची पार्टनरशिप. नक्कीच आता थोडासा विचार करावा लागेल नरेश स्पोर्ट्स कासरवाडी वडवली या टीमला कशा पद्धतीने याच्या विरुद्ध गोलंदाजी करावी लागेल. संदीपला 2 षटकार आले. एक स्क्वेअर ऑफ द विकेट आला आणि एक लॉंग ऑन मध्ये लांबलचक षटकार. इथे बघायचा इनसाइड आउट चेंडू पुन्हा जाईल वारिश लॉंग ऑन क्षेत्रामध्ये मात्र चांगलं क्षेत्ररक्षण दीपेश याच्या माध्यमातून करण्यात आला. मात्र 2 धावा इथे मिळतात आणि 2 बरोबर इथे टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते ती 16 या आकड्यावर. पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये चांगली धावसंख्या उभारतात. एक चांगली बाजू आहे टीमसाठी कारण हा पॉवर प्लेचा षटक अतिशय महत्त्वाचा असतो दोन्ही संघांसाठी. ज्या पद्धतीने धावांची बरसात होते आणि इतर दोन्ही इनिंगमध्ये धावांची बरसात झालेली पाहिली. पहिल्या षटकामध्ये 18 धावांची बरसात केली होती नरेश स्पोर्ट्स वडवली या टीमने आणि त्याची विरुद्ध जर बघितलं तर सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या टीमने देखील पहिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये धावांची इथे बरसात करत असताना पुन्हा एकदा स्वेअर मारा करतोय. नक्कीच गोलंदाजा थोडासा प्रेशर आता मात्र आहे आणि ते जाणवतोय कारण 2 षटकार आलेत या षटकामध्ये आणि त्याच कारणाने हा दुसरा स्वेअर चेंडू हाताळलाय संदीप याने. टीमची धावसंख्या 17. 2 चेंडू अजूनही शिल्लक आहेत या षटकातील. अखोल टप्प्याचा चेंडू होता ऑन साईडला पुल करण्याचा प्रयत्न. एक सिंगल मिळतो आणि सिंगल बरोबर टीमची धावसंख्या 18. आता मात्र शेवटचा चेंडू शिल्लक आहे. बघायचं स्ट्राईक तर रोटेट केले दोन्ही फलंदाजाने. विनायक आता मात्र स्ट्रायकिंग एंडला 18 धावसंख्या असताना
चेतेश यांनी देखील 18 धावा खर्च केले होते, म्हणजे त्याची परतफेड कुठेतरी केले सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या संघाने. आणि इथे संदीप कश्यप शॉट ऑफ प्लेअर, यावेळेस बघायचं हवेमध्ये चेंडू आहे आणि इथे झेल होईल का, आणि इथे चुकी केली विनायक याने. काहीच गरज नव्हती मी तर म्हणेन स्ट्राईक रोटेट करण्याची, कारण शेवटचा चेंडू होता. 4 षटकांचा हा सामना आहे. 18 चेंडूचा खेळ अजून शिल्लक होता, त्याच्यामध्ये क्षमता होती मोठमोठे स्ट्रोक खेळण्याची. मात्र इथे मोह आवरला नाही या फलंदाजाला, स्वतःकडे स्ट्राईक घेतली आणि नक्कीच मात्र घात करून घेतला आणि टीमचा पहिला मोहरा टिपला गेला इथे नरेश स्पोर्ट्स कासर वडवली या संघाकडनं. आणि पहिला मोठा धक्का बसेल विनायकच्या स्वरूपात आणि टीमची धावसंख्या 1 गडी बाद 18 धावा. एक घेतलेला चुकीचा निर्णय संघाला कितपत फायदेशीर होईल की नुकसान होईल त्याचा येणारा काळ, येणारी वेळ आपल्यापर्यंत नक्कीच येईल, कारण शेवटचा चेंडू शिल्लक आहे होता आणि इथे गडी मिळवला गोलंदाज संदीप याने. जरी त्यांनी 18 धावा खर्च केला मात्र एक महत्त्वपूर्ण विकेट देखील त्यांनी मिळवली या सामन्यामध्ये. अठरा चेंडू आणि 27 धावा, 18 चेंडू आणि 27 धावांची आवश्यकता असताना इथे नवीन फलंदाज क्रमांक 3 वर संघाचा कर्णधार चेतेश, ज्याने पहिला षटक नुकताच हाताळला आणि त्या षटकामध्ये 18 धावा पहिल्या सत्रामध्ये खर्च केल्या होत्या, त्याची परतफेड नक्कीच केली या षटकामध्ये. संदीप गोलंदाजी मार्गावर होता, 18 धावा त्यांनी खर्च केला, 1 गडी बाद केले. येणारे चेंडू शिल्लक आहे तुमच्याकडे फक्त 18 आणि या मॅचमध्ये सामना जिंकण्यासाठी धावांची आवश्यकता आहे ती 27. 18 चेंडू आणि 27 धावा. अजूनही डोलामय स्थितीमध्ये सामना, अजूनही दोन्ही संघांना 50-50 चान्स आहे. मात्र जमिनीची बाजू जर बघितली तर या संघाकडे चांगले विकेट्स आहेत. नरेंद्र सारखा एक अष्टपैलू तो खेळाडू आहे ज्याच्या बॅटमध्ये आपण मागच्या सामन्यामध्ये 42 धावा कुठल्या होत्या त्याने, तो मात्र अजूनही आहे खेळपट्टीवर, म्हणजे तो बेनिफिट आहे सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या टीमला. बघायचं गोलंदाजीवर नवीन गोलंदाज सचिन येते, सचिनला आणलं जाते षटक क्रमांक 2 हाताळण्यासाठी. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज दिनेश देखील दमखम दाखवतो, ज्याच्या मधून देखील एक षटकार आलाय जो खेळतो वैयक्तिक 9 या सगळं. 18 चेंडू 27 धावांची आवश्यकता. स्क्वेअर ऑफ द विकेट चेंडू जातो सुवर्णक क्षेत्रामध्ये, चांगला शतरक्षण होते. फेकी कशी होईल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे आणि चांगली फेकी इथे होते. फक्त एक सिंगल मिळेल, सिंगल बरोबर टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 19 या आकड्यावर. अतिशय चांगला सामना प्रेक्षकांना मिळाला. प्रेक्षक देखील आनंदित आहे हा सामना पाहण्यासाठी, कारण 45 धावांचं इथे लक्ष होतं आणि त्या पहिल्याच लक्ष्याचा पाठलाग करत असताना संदीप याने एकंदरीत 18 धावा खर्च केल्या होत्या. फलंदाज विनायक आणि दिनेश यांनी अतिशय चांगली पार्टनरशिप केली होती. मात्र विनायक बाद झाल्यानंतर बघायचं आहे कशा प्रकारे चेतेश हा फलंदाजी करेल. चेतेश स्ट्रायकिंग एंडला, गोलंदाज मार्कवर सचिन. षटकातील चेंडू बॅकवर्डवर जावा, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न येतो फलंदाजाचा फसतो, मात्र लेग बाईज पंचांचा इशारा येते का सिंगल येते. धावा येणं हे खूप महत्त्वाचं असं क्रिकेटमध्ये. धावा कशा येतात, कुठून येतात, कुठल्या पद्धतीने येतात ह्याला महत्त्व दिलं जात नाही आणि इथे हलकासा स्कोरबोर्ड हलका ठेवत असताना फलंदाज चेतेश. सचिन पुन्हा एकदा सज्ज गोलंदाजी मार्गवर. प्रति षटकामध्ये 9 धावांची आवश्यकता असेल अजून हा सामना जिंकण्यासाठी. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. इथे काय आवश्यकता होती का चेतेश आणि दिनेश या फलंदाजाला, कारण जवळच चेंडू होता, दिनेशचं लक्ष नव्हतं, कॉलिंग व्यवस्थित झालं नाही आणि त्या कारणाने इथे दुसरा हादरा बसला सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या संघाला. कुठेतरी मात्र आता कमबॅक करत असताना गोलंदाज सचिन आपल्या टीमसाठी चांगलं प्रदर्शन करतोय, चांगली गोलंदाजी करतोय, अचूक टप्प्यावर गोलंदाजी करतोय, लेंथ आहे, लाईन आहे, रिदम चांगला आहे आणि त्या कारणाने मात्र आता इथे जसं शांत ठेवलं होतं गोलंदाज नरेंद्र आणि मोनिश आणि अनिकेत या फलंदाजाला, तसंच मात्र सचिन देखील हा गोलंदाज या फलंदाजाला इथे कुठेतरी शांत ठेवतो. नवीन फलंदाज प्रदीप मैदानच्या आतमध्ये दाखल झालाय. 3 चेंडूचा एकंदरीत खेळ संपला. 3 चेंडूमध्ये फक्त 2 धावा खर्च करतो. पहिला षटक तर नक्कीच खूप महागडा ठरला होता, 18 धावा 1 गडी बाद. दुसरा षटक प्रगतीपथावर आहे, 45 धावांचं इथं लक्ष आहे आणि आता टीमची धावसंख्या फक्त 20, म्हणजे 25 धावांची गरज आहे. येणारे चेंडू तुमच्याकडे आहेत ते 15-25 असं समीकरण. अजूनही दोन्ही संघांना समान संधी आहे. बघायचा कुठल्या संघाचा पारडं जड होईल, कुठल्या संघाच्या बाजूने हा सामना जाईल.
सचिन ज्या पद्धतीने चांगली गोलंदाजी करतो पण एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न इथे फलंदाजाचं फक्त एकदा सिंगल पंच जाहीर करतात आणि सिंगल बरोबर टीमची धावसंख्या मात्र 21. 2 चेंडू शिल्लक आहे. अतिशय चांगली गोलंदाजी हाताळली जाते. सचिन खूप प्रेशर होता सचिन याच्यावर कारण पहिल्या षटकामध्ये 18 धावा आल्या होत्या. दुसरं षटक कशा पद्धतीने जाईल हा देखील त्याच्या मनामध्ये विचार असेल आणि त्याच विचाराला अनुसरून चांगली गोलंदाजी मात्र होते. पुन्हा एकदा बिग हिट करण्याचा प्रयत्न क्रॉस द लाईन इज बॅट क्रिकेट असं म्हटलं जातं आणि इथे खराब फलंदाजीचं प्रदर्शन होत असताना शेवटचे चेंडू शिल्लक आहेत म्हणजे 13 चेंडू शिल्लक आहेत आणि विजयासाठी 24 धावांची गरज आहे. बघायचा 13 चेंडू आणि 24 धावा. प्रत्येक चेंडूवर समीकरण बदलणार. यावेळी सुरेख चेंडू मात्र इथे दिनेश याला शांत कौतुक करून गोलंदाज सचिन याचं खूप प्रेशर होतं. इम्प्रेस केलं या षटकामध्ये तमाम क्रीडा रसिकांना इम्प्रेस केलंय सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या टीमला आणि टीमची धावसंख्या फक्त 21 आहे. 2 षटकांचा खेळ संपला. प्रति षटकामध्ये 11.25 ही धावसंख्या उभारायची होती आणि त्याच अनुषंगाने मात्र इथे खेळ सादर करत असताना टीमची धावसंख्या 21 म्हणजे 10.50 ही धावसंख्या आतापर्यंत उभारलाय या टीमने. येणारे चेंडू शिल्लक तुमच्याकडे फक्त 12 आहेत आणि 12 मध्ये सामना संपवण्यासाठी जिंकण्यासाठी अजूनही 24 धावांची गरज आहे. 12 चेंडू आणि 24 धावा. इथे नक्कीच मात्र विनायक यांनी खूप मोठी चुकी केली. क्रिकेटमध्ये चुकीला माफी नाही. शेवटचा चेंडू होता स्ट्राईक रोटेट झाली काय आवश्यकता होती का नक्कीच त्याच्या मनामध्ये देखील हा प्रश्न असेल. त्यांच्या समर्थकांमध्ये मनामध्ये हा प्रश्न असेल. आमच्या मनामध्ये देखील प्रश्न होता का हा स्ट्राईक यांनी रोटेट करायला नको हवी होती मात्र तिथे चुकी झाली आणि तिथे संघाचा थोडासा घात झाला. बघा असा येणारे चेंडू शिल्लक आहे तुमच्याकडे फक्त 12 आणि 12 चेंडूमध्ये हा सामना जिंकण्यासाठी तुम्हाला आवश्यकता धावा आहेत त्या 24. दीपेश गोलंदाजी मार्क सचिनचं कौतुक करेन या षटकामध्ये फक्त 3 धावा जरी त्यांनी गडी बाद केले मात्र आता प्रेशर आहे फलंदाजी करणाऱ्या संघावर. दोन्ही खेळाडूंना माहिती आहे 2 मोठे षटकार आले तर नक्कीच कमबॅक होऊ शकेल सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा हा संघ. मात्र 2 फलंदाज मिळवले तर मात्र पारडं जर होईल शतक करणाऱ्या संघाचं. ऑन साईडला स्क्वेअर ऑफ द विकेट मिडल क्षेत्रामध्ये एक चांगला शतक दुसरीला घेण्याचा प्रयत्न होईल. इथं बघायचा डेंजर इकडे फलंदाज गडी बाद होण्याची शक्यता आणि इथे पंचांचा बोट आकाशाकडे जाईल आणि तिसरा हादरा बसतोय ते सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या टीमला. टीमची धावसंख्या मात्र असताना 22 धावा फलंदाजीसाठी मात्र आता एक मोठा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये ज्याने मागचा सामना अक्षरशः गाजवला अष्टपैलुत्व सिद्ध केली. 22 धावा 42 धावा कुठल्या षटक अतिशय चांगलं टाकलं आणि या सामन्यामध्ये देखील त्यांनी अतिशय चांगली गोलंदाजी केली. 7 धावा खर्च केल्या 2 गडी बाद केल्या 15 धावांची सरासरी मेंटेन ठेवली होती. नरेश स्पोर्ट्स वडवली या टीमने मात्र 7 धावा तिसऱ्या षटकामध्ये खर्च केल्या. 2 फलंदाजांना तंबूच्या दिशेने देखील पाठवलं होतं. तोच गोलंदाज मात्र आता फलंदाजीच्या भूमिका अदा करण्यासाठी स्ट्रायकिंग एंडला येईल. हा एक मोठा फलंदाज आहे. या फलंदाजाकडे क्षमता आहे मॅच फिरवण्याची आणि कित्येक वेळा त्याने आपल्या क्रिकेट करिअरमध्ये दाखवून देखील दिले आणि दोन्ही संघांना माहिती आहे या फलंदाजाची विकेट किती महत्वाची आहे. हा फलंदाज जर बाद झाला तर नक्कीच पारडं जड होईल नरेश स्पोर्ट्स वडवली या संघाचं. मात्र या फलंदाजाच्या बॅटमधून 1-2 षटकार आले तर नक्कीच मॅच मध्ये पुन्हा येईल सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा हा संघ. सामना कोण जिंकेल हे मला माहित नाही कारण हे भाकीत करणं क्रिकेटच्या पटलावर नक्कीच मूर्खपणा ठरू शकते. मात्र मॅच चांगल्या परिस्थितीमध्ये येईल हे नक्की मी सांगू शकतो. या फलंदाजाला तुम्ही जीवनदान देऊ शकत नाही या स्टेजला तरी कारण या फलंदाजाला जीवनदान देणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारणं होईल. कॅच स्पिन द मॅचेस हे क्रिकेटचं सूत्र आहे. या सूत्राचा जो पालन करेल तो क्रिकेटचा बेताज बादशाह होईल आणि इथे काय केलं खूप वेळ होता गोल क्षेत्ररक्षणाकडे मात्र कॅच त्याच्या हातातून ही ड्रॉप झाली आणि जेव्हा जेव्हा कॅच ड्रॉप होते फलंदाजाचा आत्मविश्वास दुणावतो. आत्मविश्वास भरपूर महत्वाचा असेल त्यानंतर तो फलंदाज रन मिळवायला सुरुवात होतो. बघायचा कॅचेस विन द मॅचेस. ऑन साइडला स्क्वेअर ऑफ द विकेट शतरक्षण खूप डीप आहे. एक सिंगल कंप्लीट दुसरा डाव घेण्याचा प्रयत्न होईल का मात्र तशी होईल का मात्र इथे खूपच खराब शतरक्षण. बॅट क्रिकेट पाहायला मिळतो ते संघाचा कर्णधार त्याच्याकडे खूप जबाबदारी होते. दीपेश याच्याकडनं त्याच्या हातातून खेळ सुटला आणि इथे 2 धावा इथे मिळतात फलंदाज दिनेश याला. अतिशय चांगली मॅच इथं पाहत असताना त्याच्या हृदयाची धडधड वाढवणारा हा खेळ क्रिकेट होत्याचा नव्हता करणारा खेळ म्हणजेच क्रिकेट टीमची धावसंख्या 25 येणारा चेंडू शिल्लक आहे तुमच्याकडे फक्त 9 आणि धावांची आवश्यकता आहे ती 20.
9 चेंडू 20 धावा. दीपेश चांगली कामगिरी करते आपल्या टीमसाठी. स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये हा झेल होईल का आणि इथे मात्र झेल टिपला. मात्र नरेंद्र याची विकेट जर मिळवली असती, नरेश कासर रोडवली या संघाने, तर हा मोठा अडसर दूर झाला असता आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करत असता नरेश वडवली हा संघ. मात्र हा जोपर्यंत फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आहे तोपर्यंत धडधड वाढेल नरेश वडवली या टीमची. कारण या फलंदाजाकडे क्षमता आहे, या फलंदाजाकडे टॅलेंट आहे सामना कुठल्याही क्षणी फिरवण्याची. मात्र चेंडू शिल्लक आहेत ते 8 आणि धावांची आवश्यकता आहे ती 20. दीपेश देखील अतिशय चांगला गोलंदाज आहे, मात्र क्षेत्ररक्षणाची साथ व्यवस्थित इथे प्राप्त झाली नाही कारण दीपेशाने त्याचा झेल सोडला. आणि एक जीवनदान मिळालेला फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. 8 चेंडू आणि नक्कीच धावसंख्या हवी ती 20. खूप मोठा प्रेशर आहे तो म्हणजेच नरेंद्र याच्यावर, कारण प्रत्येक चेंडूवर प्रहार करावा लागेल, चौकार षटकारांची आतिषबाजी करावी लागेल हा सामना जिंकण्यासाठी. दीपेश गोलंदाजी मार्कवर नरेंद्रच्या स्टँड अँड डिलेवर खडे खडे षटकार. जसा चेंडू पडला तसा त्या चेंडूवर मोहर उमटली 6 धावांची. कॅचेस विन द मॅचेस यालाच म्हटलं जातं. पकडा कॅच जिंका मॅच, सोडा कॅच सोडा मॅच. इथे षटकार आला आणि षटकाराबरोबर टीमची धावसंख्या 31. विजयासाठी धावांची आवश्यकता आहे ती 14. चेंडू शिल्लक आहे तुमच्याकडे ती फक्त 7 चेंडू आणि 14 धावा. अतिशय चांगला सामन्यामध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट निर्माण करतो हा एक षटकार जो नरेंद्र याच्या बॅटमधून त्याला जीवनदान मिळालं. जीवनदानाचा पुरेपूर फायदा उचलला आपल्या टीमसाठी. शेवटचा चेंडू शिल्लक 7 चेंडू आणि 14 धावा. हा सामना जिंकण्यासाठी 14 धावांची आवश्यकता आहे. षडा प्लेयर ऑन साईडला स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये असं वाटलं होतं का चेंडू अडवण्याचा प्रयत्न होईल, एक सिंगल मिळेल आणि सिंगल बरोबर समाधान व्यक्त करावं लागेल कारण स्ट्राईक आपल्याकडे स्वतःकडे ठेवायचे या फलंदाजाला. षटक संपलं. 3 षटकांचा खेळ संपन्न झाला आणि 3 षटकामध्ये इथे धावफलकावर धावसंख्या आहे ती 32. येणारे चेंडू तुमच्याकडे आहेत ते 6 आणि 6 चेंडूमध्ये या सामना जिंकण्यासाठी सामना संपवण्यासाठी धावांची आवश्यकता आहे ती 13.
शेवटचे निर्णायक 6 चेंडू शिल्लक अतिशय चांगला रंगत निर्माण केलं एका षटकाराने. फलंदाज नरेंद्र यांनी जो षटकार लागला होता तोच नरेंद्र आता स्ट्रायकिंग एंडवर दिपेशाच्या हातातून झेल सुटला आणि झेल सुटल्यानंतर मैदानाच्या आतमध्ये गरम उडलत असताना हा बॅट्समन त्यानंतर लगेच षटकार आला. अतिशय चांगली तन्मयतेने इथे गोलंदाजी काय टाकली होती गोलंदाज दिपेश यांनी, मात्र शतरक्षणी साथ व्यवस्थित त्याला लाभली नाही आणि फलस्वरूपात एक झेल देखील सुटला आणि दुसऱ्या चेंडूवर आक्रमकता दाखवली. षटकाराने स्वागत केलं त्याचं आणि इथे आता मात्र चेंडू शिल्लक ते 6 आणि धावसंख्येची आवश्यकता आहे ती 13. प्लीज पंच लगेच सामन्याला सुरुवात करा. योगेश्वर नक्कीच दडपण असेल कारण समोर एक मोठा फलंदाज आहे ज्याच्या बॅटमध्ये नुकताच एक दिपेश यासारख्या चांगल्या गोलंदाजा षटकार ठोकला. मागचा सामना जर पाहिला असता तर धुवाधार बॅटिंग त्याच्याकडनं झाली. 42 धावांची खेळी साकारली होती. मात्र 6 चेंडूमध्ये 13 धावांची आवश्यकता आहे. सामना अजूनही आहे दोन्ही संघाच्या बाजूने. बघायचा कुठल्या संघाचा पारडा झुकेल हा सामना जिंकतोय, कुठला संघ जिंकेल. कारण नरेंद्र एका बाजूला तर एका बाजूला योगेश विरुद्ध नरेंद्र असा हा सामना. कौतुक करेन मी सचिन याचं. षटफलन ऑन साईडला जेलमध्ये परावर्त होईल का आणि इथे कुठेतरी जेल मयूराने टिपला आणि लगेच आनंद व्यक्त करत असताना नरेश स्पोर्ट्स वडवली ही टीमची. कारण या टीमला माहिती होतं या दोन्ही संघांना ठाऊक होतं ही विकेट्स किती महत्वाची आहे आपल्या टीमसाठी आणि इथे दाखवून दिलं. जरी एक जीवनदान मिळालं होतं नरेंद्र याच्यावर देखील प्रेशर होतं कारण 6 चेंडूमध्ये 13 धावा पूर्ण करण्यासाठी मोठ्या फटक्यांची आवश्यकता होती आणि मोठे फटके नेहमीच मोठे धोके देऊन जातात आणि सिंगल डबल व कुठल्या प्रकारचा धोका नसतो. मात्र इथे एक षटकार तर लगवायचा होताच. बॅट्समन नरेंद्रचा प्रयत्न त्याचा फसतोय आणि इथे चांगला काव करणाऱ्या क्षेत्रामध्ये मयूर तैनात होता आणि त्याने त्याचा झेल संपन्न केला आणि नक्कीच दिपेश कुठेतरी मात्र होता थोडासा 5-13 समीकरण. पुढचा चेंडू अतिशय चांगला चेंडू आशालभूत नजरेने पंचांकडे पाहत होता आणि इथे एसटीचित देखील झाला कारण टॉपिंग क्रीज थोडासा सोडून हा चेंडू गेला. यष्टीरक्षणचं लक्ष तिथं हेरलं गेलं वेधलं गेलं आणि इथे प्रणय बाद झाला. 4 चेंडू आणि धावसंख्येची आवश्यकता आहे ती 13. नक्कीच विनायक या खेळाडूला दोष देईन. विनायक फलंदाज बाद झाला तिथे संघाचा घात झाला. 4 चेंडू आणि 13 धावांची गरज. अतितटीची लढत आपण पाहतोय. काळजाचा ठोके चुकवणारा हा सामना. 4-13 लागोपाठ 2 चेंडूवर 2 फलंदाज बाद. पहिला झेल बाद झाला. नरेंद्र लगेच एसटीचित करण्याचा प्रयत्न झाला. इथे पुढचा चेंडू योगेश ऑन साइडला. मात्र इथे फक्त एक सिंगल मिळेल आणि सिंगल बरोबर. इथे सिंगल आणि डबल विजयाच्या दिशेने निश्चितच घेऊन जाईल नरेश स्पोर्ट्स कासारवडवली या टीमला. आणि नक्कीच मी कौतुक करेन ते गोलंदाज सचिन यांनी ज्याने दुसरा षटक नुकताच हाताला. पहिल्या षटकामध्ये 18 धावा आल्या आणि सचिन याच्या दुसऱ्या षटकामध्ये फक्त 3 धावा. तिथे थोडासा मानसिक दबाव आला सत्य स्पोर्ट्स भैंदरपाडा या संघावर आणि तिकडनं दिपेश यांनी 11 धावा खर्च केल्या आणि शेवटच्या चेंडूमध्ये 13 धावांची आवश्यकता असताना इथे नरेंद्र देखील बाद झाला. 3 चेंडू शिल्लक आहेत आणि 3 चेंडूमध्ये हा सामना जिंकण्यासाठी 12 धावांची गरज आहे. म्हणजे 2 षटकार 3 चौकार मारावे लागतील फलंदाजांना. भावेश आणि कुणाल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये सध्या आहे. 3-12 जबरदस्त सामना. क्रिकेटचा रंगारंग खेळ आपण पाहतो. अशा वेळेस चुकी करतो गोलंदाज योगेश. एक सिंगल मिळते वाईटच्या स्वरूपात. सिंगल बरोबर टीमची धावसंख्या इथे जाऊन पोहोचते ती 34.
3-11. 3 चेंडू आणि 11 धावा. या चेंडूवर एक षटकार आला तर नक्कीच आशयाची किरण निर्माण होते. आशा पल्लवित होईल. अजून मॅचमध्ये मजा येईल. अजून प्रेक्षक आनंदी व्यक्त करतील. पुन्हा एकदा पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू हाताळला जातात. पहिले 3 चेंडूचा विचार केला तर अतिशय चांगली गोलंदाजी करत होता. फक्त एक सिंगल आली होती. 2 गडी देखील बाद झाले होते. मात्र लागोपाठ 2 चेंडूवर 2 खराब चेंडू हाताळतो. इथे प्रेशर जाणवतोय सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या संघाला. म्हणजे त्याचे विपरीत इथे गोलंदाजी करत असताना गोलंदाज योगेश पहिले 2 ते चौथ्या चेंडूवर 2 चेंडू स्क्वेअर हाताळले. 3 चेंडू शिल्लक आहेत आणि सामना जिंकण्यासाठी 10 धावांची गरज आहे. म्हणजे अजूनही शाश्वती आहे सत्य स्पोर्ट्स मोगरपाडा या संघाला. एखादा षटकार आला आता मॅच चांगली परिस्थिती हो. यावेळेस मात्र इथे मिस्ट्राम स्ट्रोक. चेंडू हवेमध्ये झेल गडी बाद. 2 चेंडू 10 धावा. एक चौकार षटकार. 2 चेंडू आणि 10 धावा. अतिशय चांगली गोलंदाजी नरेंद्र याची. मात्र नक्कीच विनायक बाद झाला. तिथेच कुठेतरी संघाचा घात झाला. 2 चेंडू आणि 10 धावा. 2 चेंडू 10 धावा. दोन चेंडू 10 धावा. हो अशा प्रकारे नक्कीच सेमीफायनल मध्ये जाऊन दाखल होईल नरेश स्पोर्ट्स कासारवडोली हा संघ. या सामन्यातील